नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य कुलकर्णी तुमचं सहर्ष स्वागत करतो आपली शेती आपलं शिवारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो पहा, आपल्या शेतामध्ये आपल्या घरामध्ये बरेचसे उंदीर आपल्याला खूप त्रास देत असतात, आपल्या पिकांचं आपल्या घरातील वस्तूंचं खूप प्रमाणात नुकसान करत असतात। तर मित्रांनो, ते नुकसान टाळण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा। या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे की कशा प्रकारे उंदरांना तुमच्या शेतामधून घरामधून कायमचं नष्ट कसं करू शकता, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे। त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय हा एक घरगुती उपाय आहे आणि त्याचबरोबर आपण एक रासायनिक उपाय देखील सांगितलेलं आहे, जे उपाय तुम्हाला आरामात सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी करू शकता। चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरू करूयात। तर मित्रांनो, आपल्याला प्रथम घरगुती उपाय करण्यासाठी लागणारं साहित्य ते म्हणजे आपल्याला एक अशा प्रकारचा खलबत्ता घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला ही तुरटी घ्यायची आहे जे बाजारामध्ये सहज आपल्याला उपलब्ध होते, अशा प्रकारची आपल्याला तुरटी घ्यायची आहे। आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचा हा एक तुरटीचा खडा आहे। आपल्याला ही जी तुरटी आहे ती खलबत्त्यामध्ये काढून घ्यायची आहे, काढल्यानंतर आपल्याला ही जी तुरटी आहे ती बारीक ठेचून घ्यायची आहे। या ठिकाणी आपण ह्या बारीक तुरटी ह्या तुरटीला बारीक अत्यंत बारीक प्रमाणे आपल्याला ही जी तुरटी आहे ती आपल्याला ठेचून घ्यायची आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी कशाप्रकारे ही जी तुरटी आहे ती ठेचून घेत आहे, तुम्हाला देखील अशीच अशा प्रकारे ही जी तुरटी आहे ती ठेचून घ्यायची आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी कशाप्रकारे ही तुरटी बारीक करत आहे, त्याप्रमाणे तुम्हाला अशा प्रकारे तुरटी बारीक करून घ्यायची आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मित्रांनो ह्या तुरटीची अगदी पावडर झाली आहे, तुम्ही स्क्रीनवर तुमच्या दिसत असेल की कशाप्रकारे तुरटी ही बारीक झालेली आहे। मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला देखील ही तुरटी बारीक करून घ्यायची आहे, पावडर होईपर्यंत आपल्याला जी तुरटी आहे ती बारीक करून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जी पावडर झालेली आहे ती पावडर आपल्याला उंदरांच्या बिळापाशी ठेवायची आहे। मित्रांनो त्या तुरटीचा असा परिणाम होतो की ज्यावेळेस आपण उंदीर वारंवार ज्या ठिकाणी येतात त्या ठिकाणी पावडर जर आपण ठेवली तर त्या उंदरांच्या नाकात खवल्यासारखं होतं आणि त्यांच्या घशामध्ये सूज येते, त्यामुळे उंदीर परत कधी त्या ठिकाणी येत नाही। चला तर मित्रांनो पाहूयात आपला दुसरा उपाय। मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की माझ्या हातामध्ये रॅटॉल नावाचं औषध आहे। मित्रांनो हा आपला दुसरा रासायनिक उपाय आहे, यामध्ये दोन प्रकारची कंटेंट आहे, एक फॉस्फरस आणि एक इनर्ट। फॉस्फरस यामध्ये 3% आहे। मित्रांनो हे औषध खूप डेंजर आहे, त्यामुळे तुमच्या घरातील लहान मुलांना या औषधापासून दूर ठेवावे। मित्रांनो या औषधामध्ये एक पेस्ट आहे, जी पेस्ट तुम्ही भाकरीवरती किंवा चपातीवरती लावून जसं की आपण जॅम लावतो त्याप्रमाणे आपल्याला ही पेस्ट जी आहे ती लावून ज्या ठिकाणी तुमच्या घरात उंदीर येत असतात त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे। ज्यावेळेस उंदीर हे पेस्ट खातील, हे आपले जे औषध आहे ते खातील, त्यावेळेस हे उंदीर जे आहे ते मरून जातील। होय मित्रांनो या औषधाने उंदीर मरतात, जसं की तुम्ही पाहू शकता की स्क्रीनवर अशा प्रकारची तुम्हाला पेस्ट दिसत असेल। ही पेस्ट खूप डेंजर आहे मित्रांनो, त्यामुळे जरा जपून आपल्याला या पेस्टचा उपयोग करायचा आहे। मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी यावरती हलकंसं दाबतो आणि कशाप्रकारे यामधून वाफ निघत आहे, यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की ही पेस्ट किती डेंजर आहे। मित्रांनो हे दोन उपाय तुम्हाला नक्कीच फायदेशीर राहतील। मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। आपण भेटूयात पुन्हा अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान।